बास करा आता, थांबवा हे कुठेतरी. बास करा आता, थांबवा हे कुठेतरी. मेल्यानंतर कौतुकाचा सोहळा करण्यापेक्षा हयातीत आहे तोपर्यंत काय पाहिजेल आहे ते विचार. मेल्यानंतर कौतुकाचा सोहळा करण्यापेक्षा हयातीत आहे तोपर्यंत काय पाहिजे ते विचारा. मेल्यानंतर प्रत्येक जणच गात बसते त्याची गुणगाणं. हयातीत आहे तोपर्यंत त्याचा जीव का तळमळतोय, का तुटतोय ते विचार. काय हवा आहे, काय खाऊ वाटतंय का, तुला काय टेन्शन आहे का, हे त्या हयातीत आहे तोपर्यंतच विचारा. मेल्यानंतर शांत पडलेल्या मृतदेहापाशी जाऊन अरे मला सांगायचं नाहीस का, मी हे करू शकलो असतो, मला एकदा बोलायचं नाहीस का, खरंच का, त्यांनी बोललं असतं तर तुम्ही केलं असतं का.